नमस्कार, मी भारती. झटपट स्वादिष्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शिकवणार आहे झटपट कोळंबी मसाला. त्यासाठी लागणारे साहित्य: कोळंबी, तेल, कोकम, मीठ, हळद, मालवणी मसाला, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, एक हिरवी मिरची घेतली मी चिरून, एक मोठा टॅमॅटो, 5-6 कढीपत्त्याची पानं आणि 2 मोठे कांदे. मी कढई तापत ठेवली होती. त्यात आता आपण थोडं तेल टाकूया. 2-4 कढीपत्त्याची पानं, मी एक हिरवी मिरची घेतली होती, ते आपल्याला टाकायचे आहे. मी गॅस स्लोच ठेवला आहे. थोडं आपल्याला मिरची परतून घ्यायची आहे. तर आपण त्यात कांदा टाकूया. थोडा गॅस मोठा करूया. तर कांदा आपल्याला थोडा गुलाबी रंग येईपर्यंत परतायचा आहे. हा बघा, आपला कांदा छान परतून झाला आहे. आता आपण त्यात टॅमॅटो टाकूया. मी एक मोठा टॅमॅटो घेतला आहे, तो पण थोडा आपण परतूया. दोन चमचे आलं लसणीची पेस्ट टाकूया. मी गॅस स्लोच ठेवला आहे. 2 चमचे मालवणी मसाला टाकूया. हा आमचा घरगुती मालवणी मसाला आहे. तुमच्याकडे जर असा मसाला नसेल तर मिक्स मसाला येतो, तोही तुम्ही टाकू शकता, किंवा तोही नसेल तर लाल मिरची पावडर आणि गरम मसाल्याची पावडर आपण त्यात टाकायची आहे. थोडीशी हळद, थोडं परतून घेऊया. थोडा आपला कांदा आणि टॅमॅटो स्मॅश होईपर्यंत आपल्याला थोडंसं परतायचं आहे. पाणी नाही टाकायचं आपल्याला त्यात बिलकुल. सध्या 2 मिनटं आपण त्याला झाकण लावून शिजवून घेऊया. गॅस आपल्याला मीडियम मध्य आचेवर करायचा आहे. हे बघा, 2 मिनटं झाली आहेत आणि आपलं कांदा आणि टॅमॅटो छानपैकी मिळून आला आहे. आता याच्यात आपण कोळंबी टाकूया. थोडंसं मीठ टाकूया चवीनुसार. आता हे आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हा मसाला बनवायचा आहे, कोळंबी मसाला. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यात जास्त पाणी टाकायचं नाही आहे, कारण थोडं शिजवलं ना 2 मिनटं की त्याला आपणच पाणी सुटणार आहे जरासं. म्हणून आपल्याला ते पाणी टाकायचं नाही आहे त्यात. 2 मिनटं आपण झाकण ठेवूया आणि गॅस आपल्याला मीडियम आचेवरच करायचं आहे. ही बघा, आता आपली यामध्ये बघा, मी म्हणाले होते ना की पाणी सुटतं कोळंबी टाकल्यानंतर, तर हे पाणी सुटलं आहे आणि ही आपली कोळंबी आता यामध्ये छानपैकी शिजली आहे. ही अशी कोळंबी गोल झाली ना की आपण समजायचं, ही बघा, ही अशी गोल झाली की आपण समजायचं की आपल्या कोळंब्या शिजल्या आहेत. हे बघा, अशा ह्या ज्यावेळेला आपण सोलतो त्यावेळेला त्या अशा उभ्या असतात, लांबड्या असतात, आणि आता शिजल्यानंतर अशा गोल होतात. मग आपण समजायचं की आपली कोळंबी शिजली आहे. आणि आपल्याला त्याच्यामध्ये आता 2-4 कोकमं टाकायचे आहेत. कोकमं टाकून थोडं असं फक्त परतून घ्यायचं आहे. कोकमाचा आंबटपणा आतमध्ये लगेच जातो, म्हणून शेवटी आपल्याला कोकम टाकायचं आहे.
आता मी वरून थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकते. आपली ही कोळंबी तयार.